आज एशियाटिकमध्ये जवळजवळ 2.5 ते 3.25 लाख पुस्तकं आहेत. कारण आपल्याला माहिती आहे, जसं गोमंत विद्या निकेतनचं आहे की पहिली सुरुवात जी केंद्र जे असतं ते पुस्तकांची लायब्ररी म्हणून सुरू होतं आणि मग बाकीचे सगळे उपक्रम त्याच्या आजूबाजूनी येतात. एशियाटिकची सुरुवात मॅकिन्टोशनी जी केली, त्यांनी जेव्हा पुस्तकं पहिल्यांदा घेतली, ती पहिली पुस्तकं त्यांना देणारे होते गावामधले, म्हणजे त्यावेळच्या मुंबई शहरामधले वेगवेगळे मेडिकल प्रोफेशनचे लोक किंवा मुलकी अधिकारी, म्हणजे सनदी अधिकारी ज्याला आपण म्हणतो, IAS ICS वगैरे ह्या दर्जाचं काम करणारे लोक जे होते, त्यांना पुस्तकांचा विलक्षण छंद असे. आपल्याकडेही आज मी ऐकलं की दौलतराव हवालदार हे मुलकी अधिकारी होते आणि पुस्तकांचा विलक्षण मोठा संग्रह त्यांच्याकडे आहे. तसंच त्यावेळी त्यांनी अनेकांनी देणग्या म्हणून दिल्या आणि त्यापासून सुरुवात झाली. बरं, त्याच्यानंतर ह्या पुस्तकांच्यामध्ये जी वाढ होत गेली, जसं मगाशी म्हटलं तसं ही पुस्तकं जी आहेत त्याच्यामध्ये हस्तलिखितांचं मोठं स्थान आहे. जवळजवळ 3000 हस्तलिखितं वेगवेगळ्या भाषांमधली आज एशियाटिकमध्ये आहेत. त्यांचं जतन आणि संवर्धन करणं ही एक मोठी जबाबदारीचं काम आहे. अलीकडेच आधी 2300 वगैरे हस्तलिखितं होती. त्याच्यात आधी मगाशी मी उल्लेख केला तसं भगवानलाल इंद्राजींनी आणलेली 20 नेपाळहून मिळालेली बौद्ध हस्तलिखित. सांगायचं आणखी एक महत्त्वाचं किंवा विशेष करून सांगायची गोष्ट म्हणजे अनंत कान्हेरेंनी ज्या जॅक्सन कलेक्टरचा खून नाशिकला केला, तो AMT जॅक्सन हा संस्कृतचा उत्तम अभ्यासक होता. नुसता संस्कृतचा असं नाही तर लोकसाहित्याचाही तो खूप मोठा अभ्यासक होता आणि त्याला ह्या नाशिकच्या आजूबाजूच्या गावांमध्ये हिंडून वेगवेगळ्या लोकांशी बोलून त्यांनी तिथल्या त्यांच्या लोकभाषा या बऱ्याचशा आत्मसात केलेल्या होत्या. त्यांनी त्याबद्दल पुस्तकं पण लिहिलेली होती आणि त्याला तिथली सगळी त्या छोट्या छोट्या खेडेगावांमधली लोक पंडित म्हणत असत. पंडित जॅक्सन असंच त्याचं नाव होतं आणि त्या पंडित जॅक्सननी खूप असा पुस्तकांचा संग्रह केलेला होता. दुर्दैवाने काही गफलतीमुळे, चुकीच्या समजुतींमुळे किंवा कशामुळे माहिती नाही, पण त्याच्या मृत्यूनंतर, त्याचा वध झाल्यानंतर त्याचं सगळे कुटुंबीय ज्या वेळेला परत जायला निघाले, त्यावेळी आम्हाला ह्या पुस्तकांचं काय करायचं म्हणून त्यांनी तो सगळा संग्रह एशियाटिकनी त्यांच्याकडून, त्यांच्या पत्नीला मदत म्हणून किंवा त्यांच्या ह्याचा विचार करून परिस्थितीचा, ती सगळी पुस्तकं एशियाटिकमध्ये ठेवली. आज जॅक्सन कलेक्शन म्हणून ती पुस्तकं वेगळी ठेवलेली आपल्याला दिसतील. त्याच्यामध्ये मी ज्या वेळेला तिथल्या हस्तलिखितांचा आणि या पोथ्यांचा अभ्यास करत होते, त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की अथर्ववेदाची एक आवृत्ती म्हणजे एक हस्तलिखित मला तिथे मिळालं. अथर्ववेदाच्या 2 शाखा आहेत. त्याच्यातली ही एक पैपलाद म्हणून शाखा आहे. त्या पैपलाद शाखेचं जे अथर्ववेदची संहिता आहे, त्या केवळ 2च संहिता आहेत आणि त्या 2 संहिता जगभरामध्ये, त्याच्यातली एक संहिता एशियाटिकमध्ये आहे. आणि गंमत म्हणजे ते आपल्याला माहिती आहे की पूर्वी या हस्तलिखितांच्या कॉप्या करणं, म्हणजे एकावरून दुसरी करणं, लिहिणं, हस्तलिखितच पण ते लिहिणं, त्याच्या नकला करून घेणं हा बऱ्याच लोकांचा व्यवसाय होता. त्याच्यासाठी खूप मेहनत होती, खूप परिश्रम होते, पण ते सगळे त्यावेळेला करत होते. आणि ती जी अथर्ववेदाची पैपलाद शाखेची संहिता आहे, ती जॅक्सननी एशियाटिकसाठी करून घेतलेली होती. त्या संहितेच्या मागच्या पानावर मी माझ्या त्या कॅटलॉगमध्ये मागचं मलपृष्ठ जे केलं आहे ते त्याचीच ती हे दिलेली आहे. त्यांनी असं लिहिलं कारण आपल्याला माहिती आहे हस्तलिखितामध्ये काय आत्ताच्यासारखं प्रकाशक, लेखक, किंमत वगैरे वगैरे काही नसायचं. पण शेवटी किंवा सुरुवातीला कोणी हे लिहिलं, कोणाच्या सांगण्यावरून लिहिलं, कधी लिहिलं, ह्या सगळ्याचा निर्देश असे. तसं
तिथे जॅक्सन त्यावेळेला एशियाटिकचा सेक्रेटरी होता आणि म्हणून त्यांनी ही नक्कल करून घेतलेली होती आणि ती जॅक्सनची प्रत आज एशियाटिकमध्ये आहे अथर्ववेदाची. आणि तशीच एशियाटिकला अत्यंत अभिमानास्पद वाटावं अशा प्रकारचं एक पुस्तक आमच्याकडे आहे. ते म्हणजे इटालियन कवी ॲलिगेरी दांते ह्याची डिव्हाइन कॉमेडी. डिव्हाइन कॉमेडीचे 3 भाग आहेत. त्यातला एक इन्फर्नो नावाचं हे 1340मधलं म्हणजे 14व्या शतकाच्या सुरुवातीचं हस्तलिखित आज एशियाटिकमध्ये आहे. आणि ते हस्तलिखित हे इतकं सुंदर लिहिलेलं आहे की त्याच्या संपूर्ण कडेनी महिरपी काढलेल्या आहेत, त्याचं शोभा केलेली आहे सोनेरी वर्ख वापरून. आणि त्या सगळ्या ह्याच्यामधून ती कॉपी इटालियनमध्ये लिहिलेली ही आज आमच्याजवळ उपलब्ध आहे. आणखीन एक महत्त्वाचं हस्तलिखित आहे ना, ते तर ऐकून आपल्याला मजाच वाटते. महाभारताची जी 18 पर्व आहेत त्याच्यातल्या आरण्यक पर्वामध्ये ते सचित्र आहे. सचित्र आहे ह्याचा अर्थ काय, तर एका बाजूला महाभारतातले श्लोक ओळी लिहिलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला त्याला अनुकूल अशी चित्र काढलेली आहेत. त्या दोन्हीचं मिळून असं जे केलेलं आहे ते मिनिएचर पेंटिंगचं पहिलं हे म्हणून कार्ल खंडालवालाने त्याचा अभ्यास केला होता. ते आरण्यक पर्व देखील आहे. जैनांच्या मधली कल्पसूत्र वगैरे जी महत्त्वाची धार्मिक पुस्तकं किंवा धार्मिक हस्तलिखितं आहेत तीही आहेत. आणि त्याच बरोबरीने आपल्याकडे बौद्धांच्यासाठीची सुद्धा जी आहेत ती आहेत. बुद्धघोषाचं विशुद्धिमग्ग असेल किंवा सुकृत संकीर्तन असेल, जॅक्सनच्या कलेक्शनमध्ये असणारं हे सगळं वैभव एशियाटिकमध्ये आज आपल्याला बघायला मिळतं.